नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी या वर्गातील पाठ क्रमांक 5 विस्तारित सूत्रे याच्यावरचे आपण काही उदाहरणे व सूत्रे पाहणार आहोत। तर गेल्या वर्षीचे उजळणी म्हणून पाठ्यपुस्तकात जे दिलेले आहेत त्याचा अगोदर आपण अभ्यास करू। गेलेल्या भागामध्ये आपण a अधिक b कंसाचा वर्ग ते पाहिला। आज आपण a उणे b कंसाचा वर्ग बरोबर a चा वर्ग उणे 2ab अधिक b चा वर्ग। मग हे आपण आज कशा पद्धतीने a उणे b कंसाचा वर्ग बरोबर a चा वर्ग उणे 2ab अधिक b चा वर्ग हे कशा पद्धतीने आलेला आहे ते आपण पाहू आणि त्याच्यावरचे मग 2-3 उदाहरणे पाहू। मित्रांनो, a उणे b कंसाचा वर्ग म्हणजे त्याची जर आपण फोड केली तर एका कंसामध्ये a उणे b गुणिले दुसऱ्या कंसामध्ये a उणे b। मग आता ह्या दोन कंसाचा गुणाकार करत असताना आपण ह्या a नी ह्या पूर्ण कंसाला गुणून घेऊ। मग आता a नी गुणत असताना a नी ह्या a ला गुणलं तर a, मग a गुणिले a। मग आता a नी b ला गुणायचं। a ही धन संख्या आहे आणि b ही ऋण आहे। मग दोघाचा गुणाकार करायचा म्हणजे धन गुणिले ऋण बरोबर ऋण उणे a गुणिले b। त्याच्यानंतर ह्या b नी पूर्ण ह्या कंसाला गुणून घेऊ। मग आता b हे ऋण आहे, a हे धन आहे म्हणून इथं ऋण येणार। b गुणिले a म्हणजे ba किंवा ab, हे a गुणिले b। त्याच्यानंतर ह्या b नी b ला गुणू, हे b ऋण आहे, हे b ऋण आहे, ऋण गुणिले ऋण म्हणजे धन होणार। म्हणजे काय होणार इथं b गुणिले b येणार इथं। मग आपण a गुणिले a म्हणजे a चा वर्ग उणे कंसामध्ये a गुणिले b म्हणजे ab उणे a गुणिले b ab अधिक b गुणिले b म्हणजे b चा वर्ग। तर a चा वर्ग उणे मग हे ऋण ab म्हणजे जर दोन्ही संख्याचे चिन्ह समान असतील तर त्याची बेरीज करायची आणि समान असलेले चिन्ह द्यायचं। मग ह्याची बेरीज करू। इथं एक ab आणि इथं एक ab आणि एक ab म्हणजे 2ab। मग समान असलेले चिन्ह म्हणजे ऋण येणार अधिक b चा वर्ग म्हणजे a उणे b कंसाचा वर्ग। याचं सूत्राचं विस्तारित रूप काय आलेलं आहे, a चा वर्ग उणे 2ab अधिक b चा वर्ग। मग आता आपण हे a उणे b कंसाचा वर्ग हे कशा पद्धतीने आलेला आहे, a चा वर्ग उणे 2ab अधिक b चा वर्ग हे पाहिलेलं आहे। आता त्याच्यावरचे आपण काही दोन उदाहरणं पाहू। मग आता मित्रांनो, त्याच्यावरचं उदाहरण पाहत असताना 2x उणे 5y कंसाचा वर्ग म्हणजे 2x उणे 5y चा वर्ग आपल्याला a उणे b कंसाचा वर्ग या सूत्रानुसार आपल्याला a चा वर्ग उणे 2ab अधिक b अशा पद्धतीने त्याची मांडणी करायची। मग आपण काय करू, इथे a म्हणजे काय दिलेलं आहे, a म्हणजे 2x दिलेला आहे आणि b म्हणजे b बरोबर काय दिलेलं आहे 5y। मग a उणे b कंसाचा वर्ग त्याचं विस्तारित रूप काय, a चा वर्ग। a चा वर्ग म्हणजे 2x चा वर्ग उणे 2ab म्हणजे a म्हणजे 2x गुणिले 5y। मग कंसामध्ये 2x गुणिले 5y कंस बंद अधिक b चा वर्ग, b म्हणजे 5y दिलेला आहे अधिक 5y चा वर्ग। मग पहा मित्रांनो, 2x चा वर्ग म्हणजे 2 चा वर्ग 4x चा वर्ग उणे 2 कंसामध्ये गुणाकार करून घेऊ, 2 गुणिले 5 म्हणजे 10xy अधिक 5y चा वर्ग म्हणजे 25y चा वर्ग। 5 चा वर्ग 25 आणि y चा वर्ग जसा। मग 4x चा वर्ग उणे 2 गुणिले 10xy म्हणजे 10 दुनी 20xy अधिक 25y चा वर्ग। मग 2x उणे 5y कंसाचा वर्ग बरोबर काय येणार मित्रांनो, 4x चा वर्ग उणे 20xy अधिक 25y चा वर्ग। त्यानंतर अशाच पद्धतीने पण थोडंसं वेगळं आणखी एक उदाहरण आपण पाहणार आहोत। उदाहरण काय आहे इथं 98 कंसाचा वर्ग। मग आपल्याला ह्या वरील a उणे b अशा पद्धतीने त्याची मांडणी करत असताना आपल्याला 98 कंसाचा वर्ग करत असताना ह्याचा वर्ग ह्याची मांडणी आपल्याला वरच्या सूत्राप्रमाणे करायची म्हणजे 100 उणे 2 कंसाचा वर्ग अशा पद्धतीने करून घ्यावी लागेल।
मग आपल्याला 100 उणे 2 कंसाचा वर्ग ह्याचं विस्तारित रूप आपल्याला ए चा वर्ग उणे 2ab अधिक बी ह्या स्वरूपामध्ये मांडणी करायची आहे। ती करत असताना आपल्याला काय इथं ए म्हणजे काय दिलेलं आहे, ए बरोबर आपल्याला इथं 100 दिलेला आहे आणि बी बरोबर काय आहे 2 आहे। मग आपण ह्याची मांडणी करू। ए चा वर्ग म्हणजे 100 चा वर्ग उणे 2ab म्हणजे उणे 2 कंसात 100 गुणिले 2 अधिक बी चा वर्ग म्हणजे 2 चा वर्ग, बी म्हणजे 2 दिलेला आहे 2 चा वर्ग। मग आपण करूया 100 चा वर्ग 10,000 उणे कंसातला गुणाकार करा 100 दुनी 200 आला, 200 ने ह्या 2 ला गुणलं तर 200 दुनी 400 येणार अधिक बी चा वर्ग म्हणजे 2 चा वर्ग म्हणजे 4 म्हणजे मित्रांनो 10,000 उणे 400 अधिक 4 म्हणजे 10,000तून 400 गेलं तर 9,600 अधिक 4 बरोबर 9,604 म्हणजे 98 चा वर्ग बरोबर काय येणार उत्तर 9,604 येणार। अशा पद्धतीने आपण ए उणे बी कंसाचा वर्ग बरोबर ए चा वर्ग उणे 2ab अधिक बी चा वर्ग ह्या सूत्राचं विस्तारित रूप आपण कशा पद्धतीने केलं ते पाहिलं आणि त्याच्यावरचे 2 उदाहरणं पाहिले। तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रांना। घरी राहा, सुरक्षित राहा। धन्यवाद। जय हिंद।